Good morning, student. In last lecture, we learned about the self concept or the self image. In that, we learn about the meaning of self concept or self image, then the types of self image, and the objective of self concept or self image. In today's lecture, we learn about the altering the self image and the application of self concept in marketing, as well as the consumer perception. So, we start with first altering the self image. As a normal or universal rule, consumers have a desire to project a new self or maintain a present self or extend the existing self. The purpose is to raise their uniqueness or to improve their status as a consumer from the lower level to the higher level in terms of product, their qualities, price, and so on. Many consumers replace their consumer durable to improve their ego or self. Firms marketing cosmetics, clothes, jewelry, personal care products, and beauty salons are working out a plan to help the consumer to improve their self-image. For example, cosmetic company produce a new product and market them through the direct marketing and also through the e-marketing and finally through the beauty consultant. The desire to change self-image is beneficial to consumer as well as the marketer in promoting sale. तर या ठिकाणी आपल्याला कॉन्सेप्ट दिले ते म्हणजेच अल्टरिंग सेल्फ इमेज. तर अल्टरिंग सेल्फ इमेज म्हणजेच काय, तर प्रत्येक व्यक्तीला जी काय सेल्फ इमेज आहे ती चेंज करण्याचा ठिकाणी अधिकार किंवा प्रत्येक व्यक्ती ही स्वतःची सेल्फ इमेज त्या ठिकाणी आपल्याला चेंज करताना दिसून येते. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक व्यक्ती हा त्याची जी काही सेल्फ इमेज आहे ती नवीन सेल्फ इमेज ही त्या ठिकाणी प्रोड्यूस करू शकतो किंवा प्रोजेक्ट किंवा निर्माण करू शकतो. त्याचबरोबर स्वतः जी काय प्रेझेंट सेल्फ आहे म्हणजे सध्या असलेली सेल्फ इमेज जी आहे तो ती मेंटेन करू शकतो. त्याचबरोबर जी काही प्रेझेंट सेल्फ इमेज आहे त्याच्यामध्ये काही गोष्टी ॲड करून ती जी काही सेल्फ इमेज आहे ती त्या ठिकाणी एक्सटेंड देखील करू शकतो. म्हणजेच त्याच्यामध्ये वाढ देखील त्या ठिकाणी करू शकतो. मग त्या ठिकाणी अशा पद्धतीने जे काही त्या ठिकाणी चेंजेस होत असतात सेल्फ इमेजमध्ये किंवा जे काही बदल होत असतात त्यासाठी आपण अल्टरिंग सेल्फ इमेज असं म्हटलं जातं. मग हे सेल्फ इमेज जी आहे ती अल्टर का केली जाते की त्याच्यामध्ये बदल का होत असतात, तर प्रत्येक व्यक्ती जी आहे किंवा प्रत्येक कंझ्युमर जो आहे तो त्याचं स्टेटस जे आहे म्हणजेच लोअर लेवल टू हायर लेवल त्याचं जे काही स्टेटस आहे ते त्या ठिकाणी इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा स्वतः जो काही युनिकनेस जो आहे तो इम्प्रूव्ह करण्यासाठी ठिकाणी आपल्याला सेल्फ इमेज जी आहे ती अल्टर केली जाते. मग त्या ठिकाणी प्रोडक्ट संदर्भात असेल म्हणजेच एखादं प्रोडक्ट असेल ते लोअर लेवल प्रोडक्ट असेल तर काही वेळेला कंझ्युमर हे त्यांची इकॉनॉमिकल कंडिशन इम्प्रूव्ह झाल्याच्यानंतर किंवा इन्कम लेवल वाढल्याच्यानंतर त्यांचं प्रोडक्ट जे आहे त्या ठिकाणी हायर लेवल प्रोडक्ट किंवा हाय क्वालिटी प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला खरेदी करताना दिसून येतात. त्याचबरोबर प्रोडक्टची क्वालिटी असेल, प्रोडक्टचं प्राईस असेल किंवा इतर जे काही फॅक्टर आहेत त्याच्यानुसार प्रत्येक व्यक्ती ही सेल्फ इमेज ही आपल्याला चेंज करताना दिसून येतात किंवा स्वतः जी काही लेवल आहे म्हणजेच लोअर लेवल टू हायर लेवल जी आहे ती इम्प्रूव्ह करताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की जास्तीत जास्त कंझ्युमर हे कंझ्युमर ड्युरेबल प्रोडक्ट जे आहेत म्हणजेच लाँग टाईमसाठी आपण खरेदी केलेले प्रोडक्ट जे आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात रिप्लेस करताना दिसून येतात. मग असं रिप्लेस का करतात, तर त्यांचा स्वतः जो काही इगो असेल किंवा स्वतः जी काही सेल्फ इमेज आहे ती इम्प्रूव्ह करण्यासाठी ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही त्याचे जे काही कंझ्युमर ड्युरेबल प्रोडक्ट जे आहेत ते आपल्याला इम्प्रूव्ह करताना दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात आपल्या लक्षात येईल की ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं इन्कम वाढत जातं त्याचं इकॉनॉमिकल स्टेटस असेल किंवा जे काही सोशियल स्टेटस असेल ते ज्याप्रमाणे इम्प्रूव्ह होत जातं किंवा त्याची जी काही पोझिशन आहे ती ज्याप्रमाणे इम्प्रूव्ह होत जाते त्याप्रमाणे प्रत्येक कंझ्युमर जो आहे ते जे घरात असणारे जे काही प्रोडक्ट असतील कंझ्युमर ड्युरेबल प्रोडक्ट असतील मग त्या ठिकाणी सोफा सेट असेल किंवा इतर जे काही प्रोडक्ट असतील त्याच्यामध्ये आपल्याला चेंज करताना मग ते ब्रँडेड प्रोडक्ट कशा पद्धतीने यूज करता येईल किंवा क्लोथ असतील कपडे यूज केले असेल मग ते ब्रँडेड कपडे कशा पद्धतीने क्लोथ कशा पद्धतीने यूज करता येईल किंवा इतर जे काही प्रोडक्ट असतील ते ब्रँडेड किंवा चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट कशा पद्धतीने यूज करता येईल जेणेकरून आपले जे काही स्टेटस आहे ते आपल्याला इम्प्रूव्ह झालेलं दिसून येईल. याच्याकडे प्रत्येक कंझ्युमर आपल्याला फोकस करताना दिसून येतात. मग त्या ठिकाणी कॉस्मेटिक प्रोडक्ट असतील किंवा क्लोथ असेल किंवा ज्वेलरी प्रोडक्ट असतील किंवा इतर जे काही पर्सनल केअर प्रोडक्ट असेल किंवा ब्युटी सलून असेल याच्या माध्यमातून प्रत्येक कंझ्युमरला सेल्फ इमेज जी आहे ती इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला मदत करताना दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात लक्षात येईल की मार्केटमध्ये अवेलेबल असणारे जे काही वेगळ्या प्रकारचे कॉस्मेटिक प्रोडक्ट असतील किंवा क्लोथ म्हणजेच कपडे असतील ज्वेलरीज असतील किंवा इतर जे काही पर्सनल केअर प्रोडक्ट असतील किंवा ब्युटी सलून्स असतील याच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी सेल्फ इमेज जी आहे ती इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. म्हणजेच फॉर एक्झाम्पल बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की कॉस्मेटिक कंपनी ज्या आहेत त्या ठिकाणी त्यांचे जे काही नवीन प्रोडक्ट त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करत असतात. मग ते नवीन प्रोडक्ट जे आहेत ते काही वेळेला डायरेक्ट मार्केटिंगच्या माध्यमातून कंझ्युमरपर्यंत पोहोचवत असतात, काही वेळेला ई मार्केटिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्ट हे पोहोचवले जातात, तर काही वेळेला ब्युटी कन्सल्टंटच्या माध्यमातून ते जे काही नवीन प्रोडक्ट असतील हे कंझ्युमरपर्यंत पोहोचवण्याचं काम हे त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसून येतं. मग अशा पद्धतीचे जे काही सेल्फ इमेजमध्ये त्या ठिकाणी चेंजेस होत असतात किंवा सेल्फ कॉन्सेप्टमध्ये जे काही चेंजेस होत असतात त्याचा बेनिफिट हा त्या ठिकाणी कंझ्युमर बरोबरच त्या ठिकाणी मार्केटरला देखील झालेला
दिसून येतो. तर कन्झ्युमरला कशा पद्धतीने, तर ज्यावेळेला आपण सेल्फ इमेज त्या ठिकाणी चेंज होत असतो, त्याच्यामध्ये अल्टरिंग आपण बदल करत असतो, त्यानुसार त्या ठिकाणी आपलं जे काही सोशल स्टेटस आहे ते आपल्याला चेंज झालेलं किंवा लोअर लेवल टू हायर लेवल त्या ठिकाणी आपलं स्टेटस जे आहे ते इम्प्रूव्ह झालेलं दिसून येतं. तर मार्केटरला त्याचा बेनिफिट कशा पद्धतीचा आहे, तर नवीन जे काही प्रोडक्ट आहेत त्याचं सेल्स प्रमोशन करण्यासाठी किंवा त्याचं मार्केटिंग चांगल्या पद्धतीने करण्यासाठी किंवा नवीन प्रोडक्टचं सेल जास्त करण्यासाठी आपल्याला सेल्फ इमेज अल्टर झालेली युजफुल असलेली दिसून येते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती जी आहे ती स्वतःची सेल्फ इमेज जी आहे ती आपल्याला चेंज करताना दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला अल्टरिंग सेल्फ इमेज ही कॉन्सेप्ट या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की अल्टरिंग सेल्फ इमेज म्हणजेच काय, तर प्रत्येक व्यक्ती जे आहे ते स्वतःचं जे काही स्टेटस असेल किंवा स्वतःची जी काही इगो असेल तो इम्प्रूव्ह करण्यासाठी त्याचे जे काही सेल्फ इमेज जे आहे किंवा सेल्फ कॉन्सेप्ट जे आहे ते आपल्याला ठिकाणी चेंज करताना त्यामध्ये आपल्याला बदल करताना दिसून येतात. त्याला सगळी आपण अल्टरिंग सेल्फ इमेज असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज ॲप्लिकेशन ऑफ सेल्फ कॉन्सेप्ट इन मार्केटिंग. Self concept can be used as a meaningful marketing tool. It is useful for attracting consumer toward a new product and also for promoting sales to the consumer of the all age group. म्हणजेच नेक्स्ट ठिकाणी दिलं आहे ते म्हणजेच ॲप्लिकेशन ऑफ सेल्फ कॉन्सेप्ट इन मार्केटिंग. म्हणजे सेल्फ कॉन्सेप्ट जी आहे ती आपण मार्केटिंगमध्ये कशा पद्धतीने यूज करू शकतो, त्याचा आपण मार्केटिंगमध्ये कशा पद्धतीने उपयोग करून घेऊ शकतो हे या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. किंवा सेल्फ कॉन्सेप्ट जी आहे ती मार्केटिंगमध्ये आपण कशा पद्धतीने अप्लाय करू शकतो हे या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर आपल्याला लक्षात येईल की सेल्फ कॉन्सेप्ट जे आहे हे मार्केटिंगमध्ये एक मिनिंगफुल टूल म्हणून त्या ठिकाणी आपल्याला मार्केटिंग टूल म्हणून यूज केलं जातं. आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येक कन्झ्युमरला त्या ठिकाणी नवीन प्रोडक्ट जे काही मार्केटमध्ये इंट्रोड्यूस होत असतात त्याच्याकडे कशा पद्धतीने अट्रॅक्ट करून घेता येईल किंवा वेगळ्या प्रकारचे जे काही प्रोडक्ट आहेत त्याचं सेल्स प्रमोशन कन्झ्युमरला कशा पद्धतीने करता येईल, वेगळ्या प्रकारचे जे काही एज ग्रुप असतील सर्व एज ग्रुपमधील व्यक्तींना ठिकाणी सेल्स प्रमोशन कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपल्याला सेल्फ कॉन्सेप्टच्या माध्यमातून फोकस केलेला दिसून येतो. किंवा सेल्फ कॉन्सेप्ट जी आहे ती त्या ठिकाणी प्रत्येक एज ग्रुपच्या व्यक्तीसाठी त्या ठिकाणी सेल्स प्रमोशन जे आहे किंवा सेल जो आहे तो प्रमोट करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर नवीन प्रोडक्टकडे जास्त कन्झ्युमर अट्रॅक्ट करण्यासाठी त्या ठिकाणी सेल्फ कॉन्सेप्ट जी आहे ती आपल्याला यूज केलेली दिसून येते. Individuals have a specific perception and an image of themselves. Such self-concept or the self-image are closely connected to the personality of the product patronized by them. As a normal rule, consumers prefer to purchase a goods which, according to them, have a symbolic image closely related to their self-image or self-concept. Marketers can use the psychology of the consumer to their benefit while offering the more pleasure and satisfaction to them. तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जो आहे तो स्वतःबद्दल त्या ठिकाणी स्पेसिफिक परसेप्शन असेल किंवा स्पेसिफिक इमेज जी आहे ती आपल्याला क्रिएट करताना दिसून येतात. म्हणजे प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जी आहे ती स्वतःबद्दल अशी स्वतःची स्पेसिफिक परसेप्शन असेल किंवा स्वतःची इमेज त्या ठिकाणी तयार करत असतो. मग ही जी काही सेल्फ कॉन्सेप्ट आहे किंवा सेल्फ इमेज आहे किंवा स्वतःबद्दल तयार केलेले परसेप्शन आहेत याचा आणि त्या कस्टमरने किंवा त्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीने जे काय खरेदी केलेले प्रोडक्ट असतील किंवा त्याच्याजवळ असणारे जे काही प्रोडक्ट असतील त्या प्रोडक्टची पर्सनॅलिटी असेल यांच्यामध्ये आपल्याला क्लोज कनेक्शन असलेलं दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात त्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीची सेल्फ कॉन्सेप्ट किंवा सेल्फ इमेज आणि त्या प्रोडक्टची पर्सनॅलिटी याच्यामध्ये दोघांमध्ये आपल्याला क्लोज कनेक्शन असलेलं दिसून येतं. म्हणजे ते कसं काय, तर त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला एखादा कन्झ्युमर त्या ठिकाणी एखादं प्रोडक्ट असेल किंवा एखादी सर्व्हिस त्या ठिकाणी खरेदी करत असतो त्यावेळेला स्वतःच्या सेल्फ इमेज किंवा सेल्फ कॉन्सेप्ट जी आहे ती त्या प्रोडक्टबरोबर आपल्याला रिलेट करताना किंवा त्या प्रोडक्टच्या पर्सनॅलिटीबरोबर आपल्याला रिलेट करताना दिसून येतात. आणि ते जर रिलेट झालं, एकमेकावर मॅच झालं तरच त्या ठिकाणी आपण प्रोडक्ट हे खरेदी करताना आपल्याला कन्झ्युमर दिसून येतात. त्यामुळे त्याची जी काही सेल्फ कॉन्सेप्ट असतील किंवा जे काही सेल्फ इमेज आहे त्याचा इफेक्ट त्याच्या कन्झ्युमर बिहेवियरवरती किंवा त्याच्या पर्चेसिंग डिसिजनवरती आपल्याला झालेला दिसून येतो. आणि याचाच फायदा त्या ठिकाणी कन्झ्युमर जे आहेत म्हणजेच ही जी काही सायकोलॉजी आहे कन्झ्युमरची त्याचाच फायदा त्या ठिकाणी आपल्याला मार्केटर जे आहेत हे त्या ठिकाणी घेताना दिसून येतात. आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रोडक्ट जे आहेत ते कन्झ्युमरला कशा पद्धतीने ऑफर करता येईल, त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून कन्झ्युमरला जास्तीत जास्त सॅटिस्फॅक्शन कशा पद्धतीने देता येईल, कशा पद्धतीने जास्तीत जास्त प्लेजर आनंद देता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला आपण कन्झ्युमरच्या माइंडमध्ये किंवा त्याच्या पर्सनॅलिटीनुसार किंवा त्याची जी काही सेल्फ कॉन्सेप्ट असेल किंवा सेल्फ इमेज असेल त्याच्यानुसार ज्यावेळेला आपण त्या ठिकाणी त्याला प्रोडक्ट ऑफर करत असतो त्यावेळेला तो जास्तीत जास्त त्या प्रोडक्टपासून सॅटिस्फाईड आपल्याला झालेला दिसून येतो. त्याचबरोबर ते जास्तीत जास्त प्लेजर त्याला आनंद आपल्याला झालेला दिसून येतो. आणि याचाच फायदा घेऊन त्या ठिकाणी मार्केटर जे आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला मार्केटिंग करताना दिसून येतात. अशा पद्धतीने सेल्फ कॉन्सेप्ट जी आहे किंवा सेल्फ इमेज जी आहे ती त्या ठिकाणी मार्केटिंगसाठी आपल्याला यूज केलेली दिसून येते. Next is consumer perception. Introduction. There is a general tendency among the people to view a same event or the situation differently
Different people may view the same event differently and also respond in a different way. This is a perception which means the knowledge, grasp and understanding of the event or situation. It is the awareness or the consciousness of the specific situation. Perception is the source of one's knowledge about the world. The behavior of an individual is usually a result of the way he perceived himself and the world around him at a given time. Common sense is a traditional substitute to the modern concept of perception. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला कॉन्सेप्ट दिला आहे ते म्हणजेच कंझ्युमर परसेप्शन. तर त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक व्यक्ती जो आहे तो प्रत्येक सिच्युएशन असेल किंवा जी काही वेगळ्या प्रकारची जी काही इव्हेंट आहेत ती प्रत्येक व्यक्ती जी आहे ते वेगळ्या व्ह्यू पॉईंटने आपल्याला त्या ठिकाणी बघताना दिसून येतात. म्हणजेच एखाद्याचा काही इव्हेंट असेल किंवा एखादी जी काही सिच्युएशन असेल त्या सिच्युएशनकडे प्रत्येक व्यक्ती ही डिफरंट पॉईंट ऑफ व्ह्यूने त्या ठिकाणी आपल्याला किंवा स्वतःचा जो काही पॉईंट ऑफ व्ह्यू असेल त्याच्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला बघताना दिसून येते आणि त्याच्यानुसार अगदी प्रत्येक व्यक्ती जी आहे ती त्याच्यावरती जो काही स्वतःचा रिस्पॉन्स असेल तो अगदी वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला देताना दिसून येते. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की एखाद्या ठिकाणी सिच्युएशन त्या ठिकाणी असेल, मग त्या सिच्युएशनवरती 4 व्यक्तींना आपण जर त्या ठिकाणी त्या सिच्युएशनबद्दल विचारलं, त्याचे ओपिनियन जर विचारले, तर ती 4 व्यक्ती जे आहेत ते स्वतःच्या व्ह्यू पॉईंटने त्या सिच्युएशनकडे बघत असतात आणि ते प्रत्येकजण जो आहे तो स्वतःचा वेगवेगळा स्वतःच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनुसार त्या ठिकाणी आपल्याला रिस्पॉन्स देताना दिसून येतात. त्यालाच त्या ठिकाणी आपण परसेप्शन असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात एखादा इव्हेंट असेल किंवा एखादी सिच्युएशन असेल त्याच्याबद्दल त्या व्यक्तीचं जे काही नॉलेज असेल किंवा त्याचं जे काही ग्रास्प असेल, म्हणजेच त्याने काय त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं आहे किंवा त्याचं अंडरस्टँडिंग जे असेल एखाद्या सिच्युएशनबद्दल किंवा एखाद्या इव्हेंटबद्दल, त्यालाच त्या ठिकाणी आपण परसेप्शन असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात आपल्या लक्षात येईल की एखाद्या व्यक्तीला एखाद्या सिच्युएशनबद्दल असणारा जे काही अवेअरनेस असेल किंवा कॉन्शियसनेस जो आहे त्यालाच त्या ठिकाणी आपण परसेप्शन असं म्हटलं जातं. त्याचबरोबर परसेप्शन म्हणजेच काय, तर एखाद्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीचं पूर्ण वर्ल्डबद्दल म्हणजेच एखाद्या वर्ल्डबद्दल जे काही सिच्युएशन आहे किंवा नॉलेज आहे त्याला त्या ठिकाणी आपण परसेप्शन असं म्हटलं जातं. आणि हे जे काही परसेप्शन आहे म्हणजेच एखाद्या व्यक्तीने एखाद्या गोष्टीबद्दल जे काही परसिव्ड केलेलं आहे, स्वतः त्याकडे जे काही परसिव्ड केलेलं आहे किंवा जे काही परसेप्शन आहे त्याचा त्याच्या बिहेवियरवरती आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की सध्याच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी परसेप्शन हे यूज करतो, पण ट्रॅडिशनलमध्ये जर बघितलं तर कॉमन सेन्स हा ठिकाणी यूज केला जातो. म्हणजे जो काही कॉमन सेन्स आहे तेच त्या ठिकाणी आपल्याला परसेप्शन म्हणजेच त्या गोष्टीबद्दलचं परसेप्शन हे असं आयडेंटिफाय केलेलं आहे. म्हणजेच थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की एखादा इव्हेंट असेल किंवा एखादी सिच्युएशन असेल त्याच्याबद्दल आपले जे काही व्ह्यू पॉईंट आहेत, आपलं जे काही नॉलेज आहे, आपलं जे काही अंडरस्टँडिंग आहे त्याला त्या ठिकाणी थोडक्यात परसेप्शन किंवा कॉमन सेन्स असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज मीनिंग अँड कॉन्सेप्ट ऑफ परसेप्शन. Perception is a process by which the people see and interpret their surrounding. It is a source of knowledge about the world. The behavior of an individual is largely result of a way he perceived himself and the world around him at the given moment. Perception refer to the manner in which an individual experiences the world around. It is a process by which the people become aware of internal and external message and interpret this message into the meaning. It is very complex कॉग्निटिव्ह प्रोसेस. तर या ठिकाणी आपल्याला परसेप्शनची मिनिंग आणि कॉन्सेप्ट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. म्हणजेच परसेप्शन म्हणजेच काय, त्याचं मिनिंग या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर परसेप्शन ही एक अशा प्रकारची प्रोसेस आहे ज्याच्या माध्यमातून लोक जे आहेत किंवा पीपल जे आहेत त्या ठिकाणी त्याच्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील त्या कशा पद्धतीने त्या गोष्टीकडे पाहत आहेत किंवा त्या गोष्ट कशा पद्धतीने इंटरप्रिएट करत आहेत, ही जी काय पूर्ण प्रोसेस आहे त्यालाच त्या ठिकाणी आपल्याला परसेप्शन असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात प्रत्येक व्यक्तीच्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील, मग त्याकडे वेगळ्या प्रकारचे इव्हेंट असतील, वेगळ्या प्रकारचं जे काही सिच्युएशन असतील, त्या सिच्युएशनकडे त्या व्यक्ती कशा पद्धतीने बघतायत, ते गोष्ट कशा पद्धतीने त्याकडे इंटरप्रिएट करतायत, कशा पद्धतीने त्याकडे समजून घेत आहेत, त्याला सगळ्यांनी आपण परसेप्शन असं म्हटलं जातं. तर इंडिव्हिज्युअल व्यक्ती जे काही वर्ल्डबद्दल असणारे जे काही परसेप्शन आहे याच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल व्यक्तीचे जे काही बिहेवियर जे आहे ते आपल्याला तयार झालेलं दिसून येतं. किंवा एखाद्या सिच्युएशनवरती ती व्यक्ती जी आहे ते कशा पद्धतीने बिहेव करते किंवा कशा पद्धतीने रिॲक्ट करते हे त्याच्या परसेप्शनवरती आपल्याला डिपेंड असलेलं दिसून येतं. हे जे काही परसेप्शन आहे ते कोणत्या गोष्टीवरती, तर तो स्वतःला कशा पद्धतीने परसिव्ह करतोय किंवा स्वतः एखाद्या त्याच्या अवतीभोवती असणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा पद्धतीने तो नोटीस करतोय, कशा पद्धतीने त्याच्या माध्यमातून अंडरस्टँडिंग करतोय किंवा कशा पद्धतीने त्या ठिकाणी परसिव्ह करतोय, त्याच्या माध्यमातून त्या व्यक्तीचे परसेप्शन हे त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेले दिसून येतात. तर थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की परसेप्शन म्हणजेच काय, तर आपल्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील किंवा आपल्या भोवती असणारं जे काही जग आहे त्याच्याबद्दल इंडिव्हिज्युअल व्यक्ती जे काही एक्सपिरियन्स आहेत त्याला सगळे आपण परसेप्शन असं म्हणू शकतो.
ही एक पूर्ण प्रोसेस आहे. म्हणजे त्या ठिकाणी फक्त त्या ठिकाणी परसेप्शन म्हणजेच आपल्या माइंडमध्ये एखादी गोष्टीबद्दल एक्सपिरियन्स नाही, तर एखादी गोष्ट बघितल्याच्या नंतर त्याच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या गोष्टी आयडेंटिफाय करतो आहे, त्याच्यामधून कोणता एक्सपिरियन्स आपल्याला मिळतो आहे, कोणत्या गोष्टी आपण अंडरस्टँड करतो आहे, ही जी काय पूर्ण प्रोसेस आहे त्याला सगळ्यांना आपण परसेप्शन असं म्हणू शकतो. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की परसेप्शन ही एक त्या ठिकाणी इंटरनल आणि एक्सटर्नल मेसेज जे आहेत त्याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करून त्याच्या माध्यमातून जो काही मेसेज आहे त्याचं मिनिंगमध्ये जे काय ट्रान्सलेट केलं जातं किंवा एखादा इंटरनल किंवा एक्सटर्नल मेसेज आहे त्याच्या माध्यमातून तो अंडरस्टँड करून त्याच्या माध्यमातून आपल्या जे काही थोडं वेगळ्या प्रकारचे जे काही मिनिंग्स असतील ते आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो. म्हणजेच त्या मेसेजचं मिनिंगमध्ये ठिकाणी कन्व्हर्जन आपण करत असतो. त्यालाच त्या ठिकाणी आपण परसेप्शन असं म्हटलं जातं. आणि ही प्रोसेस जी आहे ती अगदी कॉम्प्लेक्स कॉग्निटिव्ह प्रोसेस म्हणजेच अगदी कठीण किंवा गुंतागुंतीची प्रोसेस त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते. तर या ठिकाणी आपल्याला डायग्रामच्या माध्यमातून ही जी काही प्रोसेस आहे ती या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेली आहे. म्हणजेच फर्स्ट त्या ठिकाणी एक्सपोजर दिलेला आहे, सेकंड अटेन्शन अँड थर्ड वन इज इंटरप्रिटेशन. म्हणजेच त्या ठिकाणी एखादी सिच्युएशन जी आहे ती एक्सपोज केली जाते, ती अंडरस्टँड ठिकाणी केली जातात. त्याच्या माध्यमातून कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आयडेंटिफाय होत आहेत त्या ठिकाणी आयडेंटिफाय केल्या जातात. त्याच्यानंतर अटेन्शन, मग त्याच्या माध्यमातून अंडरस्टँडिंग जे काही झालेलं आहे ते अंडरस्टँडिंगवरती अटेन्शन दिलं जातं. म्हणजेच त्या सिच्युएशनवरती स्पेसिफिक अटेन्शन जे आहे ते दिलं जातं आणि त्याच्या माध्यमातून ती सिच्युएशन जी आहे ती इंटरप्रिएट केली जाते. म्हणजेच त्याच्या माध्यमातून आपल्याला कोणकोणत्या गोष्टी आढळल्या आहेत त्या ठिकाणी इंटरप्रिएट केल्या जातात आणि त्याच्या माध्यमातून त्या गोष्टीबद्दल त्या ठिकाणी किंवा त्या सिच्युएशनबद्दल प्रत्येक व्यक्ती ही आपले जे काही परसेप्शन जे असतील ते तयार करताना दिसून येतात. अशा पद्धतीने एक्सपोजर, अटेन्शन अँड इंटरप्रिटेशन या प्रोसेसच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती एखाद्या सिच्युएशनबद्दल असेल किंवा एखाद्या इव्हेंटबद्दल असेल त्या ठिकाणी आपल्याला स्वतःचे परसेप्शन हे तयार करताना दिसून येतात. नेक्स्ट इज डेफिनेशन ऑफ परसेप्शन. म्हणजे त्या ठिकाणी परसेप्शनचे काही डेफिनेशन या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत, ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is, according to Stephen R. Rubin, perception may be defined as a process by which the individual organize and interpret their sensory impression in order to give a meaning to their environment. तर फर्स्ट या ठिकाणी आपल्याला डेफिनेशन दिली आहे ती म्हणजे स्टीफन आर रुबिन यांची त्या ठिकाणी आपल्याला डेफिनेशन दिलेली आहे. तर त्यांनी परसेप्शन म्हणजेच काय, तर त्यांनी सांगितले की प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जे आहे ती त्याच्या अवतीभोवताली असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील, म्हणजेच त्या ठिकाणी जे काय अवतीभोवती असणारे जे काही एन्व्हायरमेंट आहे त्याला प्रत्येक व्यक्ती स्पेसिफिक मिनिंग हे त्या ठिकाणी देत असतं. मग हे स्पेसिफिक मिनिंग देत असताना प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी ऑर्गनाईज केली जाते. म्हणजेच प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जी आहे ती वेगळ्या गोष्टी ठिकाणी ऑर्गनाईज करून त्या प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःचं असं सेन्सरी इम्प्रेशन हे त्या ठिकाणी क्रिएट करत असते किंवा स्वतःचं जे काही इंटरप्रिटेशन असेल त्या गोष्टीबद्दल हे तयार करत असते. मग हे इंटरप्रिटेशन तयार करून त्या ठिकाणी त्या इन्व्हायरमेंटला किंवा त्या गोष्टीला स्पेसिफिक मिनिंग देण्याचं काम हे प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती करत असते. मग ही जी काय पूर्ण प्रोसेस आहे, मग त्या ठिकाणी वेगळ्या गोष्टी ऑर्गनाईज करून त्याच्या माध्यमातून सेन्सरी इम्प्रेशन त्या ठिकाणी क्रिएट करणं, स्वतःचं इंटरप्रिटेशन त्या ठिकाणी तयार करणं आणि त्याच्या माध्यमातून त्या गोष्टीला स्पेसिफिक मिनिंग देणं, ही जी काय पूर्ण प्रोसेस आहे त्यालाच त्या ठिकाणी आपण परसेप्शन असं म्हटलं जातं, असं स्टीफन आर रुबिन यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच थोडक्यात एखाद्या गोष्टीला मिनिंग देण्यासाठी किंवा आपल्या अवतीभोवती गोष्टी असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अंडरस्टँड करण्यासाठी त्याला स्वतःचं जे काही इंटरप्रिटेशन आहे ते आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी स्वतःचं जे काही सेन्सरी इम्प्रेशन देण्यासाठी जी काही पूर्ण प्रोसेस आहे किंवा जे काही मिनिंग देण्यासाठी जी काही पूर्ण प्रोसेस आहे त्याला त्या ठिकाणी परसेप्शन असं म्हटलं जातं, असं स्टीफन आर रुबिन यांनी सांगितलेलं आहे. Next is, according to Philip Kotler, perception is a process by which we select, organize and interpret information input to create a meaningful picture of the world. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला डेफिनेशन दिली आहे ती म्हणजेच अकॉर्डिंग टू फिलिप कोटलर. म्हणजेच फिलिप कोटलर यांच्या मते ठिकाणी परसेप्शन म्हणजेच काय ते या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर त्याने सांगितलं की परसेप्शन म्हणजेच काय, तर अशा प्रकारची प्रोसेस ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या वर्ल्डला त्या ठिकाणी एक मिनिंगफुल पिक्चर क्रिएट करण्यासाठी ज्या काय गोष्टी ठिकाणी सिलेक्ट करत असतो आणि त्या सिलेक्ट केलेल्या गोष्टी ऑर्गनाईज करून ती जी काही इन्फॉर्मेशन असेल किंवा जे काही इनपुट्स असतील त्याचं त्या ठिकाणी इंटरप्रिटेशन आपण करत असतो. म्हणजेच पूर्ण जगाला ठिकाणी पूर्ण वर्ल्डचं एक मिनिंगफुल पिक्चर तयार करण्यासाठी प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जी आहे ती वेगळ्या प्रकारची इनपुट्स असतील किंवा वेगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन जी असते ती सिलेक्ट करत असते. मग ती सिलेक्ट केलेली इन्फॉर्मेशन जी आहे ती योग्य पद्धतीने ऑर्गनाईज केली जाते आणि त्याच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचे इंटरप्रिटेशन हे आयडेंटिफाय केले जातात की ती इन्फॉर्मेशन जी आहे ते इंटरप्रिट केली जाते. मग ही जी काय पूर्ण प्रोसेस आहे आणि ज्याच्या माध्यमातून ठिकाणी एक वर्ल्डचं मिनिंगफुल पिक्चर हे तयार केलं जातं, मग ही जी काय पूर्ण प्रोसेस आहे त्याला सगळ्यांनी परसेप्शन असं म्हटलं जातं, असं फिलिप कोटलर यांनी सांगितलेलं आहे. नेक्स्ट इज, परसेप्शन हॅज बीन डिफाईन्ड ॲज अ प्रोसेस बाय विच अन इंडिव्हिज्युअल मेंटेन द कॉन्टॅक्ट विथ इट्स एन्व्हायरमेंट.
म्हणजेच त्या ठिकाणी परसेप्शन म्हणजेच काय सांगितलं आहे, तर इंडिव्हिज्युअल व्यक्ती जी आहे की ती त्याच्या इन्व्हायरमेंटबरोबर त्या ठिकाणी जे काही वेगळ्या प्रकारचे कॉन्टॅक्ट जो आहे तो मेंटेन करत असतो. मग ही कॉन्टॅक्ट जो आहे तो मेंटेन करण्यासाठी जी काही पूर्ण प्रोसेस त्या ठिकाणी यूज केली जाते त्याला सगळ्यांनी परसेप्शन असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात इंडिव्हिज्युअल व्यक्ती जी आहे ते त्याच्या इन्व्हायरमेंटबरोबर जो काय कॉन्टॅक्ट मेंटेन करत असते, मग ती कॉन्टॅक्ट मेंटेन करत असताना जी काय प्रोसेस त्या ठिकाणी फॉलो केली जाते त्याला सगळ्यांनी परसेप्शन असं म्हटलं जातं, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या डेफिनेशन जे आहेत ते या परसेप्शनच्या या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. नेक्स्ट इज फीचर ऑर द नेचर ऑफ परसेप्शन. म्हणजे सर ठिकाणी परसेप्शनचे काही फीचर्स किंवा काही नेचर्स या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. मग ते फीचर्स कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज परसेप्शन इज अ मेंटल प्रोसेस वेअर बाय एन इंडिव्हिज्युअल सिलेक्ट द डेटा ऑर इन्फॉर्मेशन फ्रॉम द इन्व्हायरमेंट, ऑर्गनाइज इट अँड देन ड्रॉ द मिनिंग फॉर इट. म्हणजेच फर्स्ट आपल्याला फीचर सांगितले ते म्हणजेच परसेप्शन इज अ मेंटल प्रोसेस. म्हणजेच परसेप्शन ही एक मेंटल प्रोसेस आहे. यामध्ये प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जी आहे ती त्याला हवी असलेली जी काही इन्फॉर्मेशन असेल किंवा त्याला हवा असलेला जो काही डेटा आहे तो इन्व्हायरमेंटमधून त्या ठिकाणी मिळवत असतो किंवा इन्व्हायरमेंटमधून त्या ठिकाणी सिलेक्ट करत असतो आणि तो डेटा त्या ठिकाणी ऑर्गनाईज करून त्याच्या माध्यमातून एक मिनिंगफुल पिक्चर जे आहे हे त्या ठिकाणी आपल्याला ड्रॉ करताना दिसून येतात किंवा तो डेटा जो आहे त्याच्या माध्यमातून एक स्पेसिफिक मिनिंग जे आहे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करताना दिसून येतात. त्याला सर आपण परसेप्शन असं म्हटलं जातं. त्यामुळे परसेप्शन हे एक त्या ठिकाणी मेंटल प्रोसेस आहे असं ठिकाणी गृहीत किंवा असं ठिकाणी फीचर त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. नेक्स्ट त्या ठिकाणी आपल्याला फीचर दिले ते म्हणजेच परसेप्शन ही एक त्या ठिकाणी आपल्याला बेसिकली थिंकिंग प्रोसेस त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येते, ज्याच्यामध्ये प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्ती जी आहे ते वेगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटीज असतील, इमोशन्स असतील किंवा फिलिंग्स असतील याच्या माध्यमातून या गोष्टी एकत्र करून त्या ठिकाणी आपल्याला एखाद्या सराउंडिंगबद्दल असेल किंवा आपल्या इन्व्हायरमेंटबद्दल त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारचे परसेप्शन हे क्रिएट करताना दिसून येते. त्यामुळे ही एक बेसिकली थिंकिंग प्रोसेस आहे असं त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. नेक्स्ट इज परसेप्शन बिंग अ कॉग्निटिव्ह प्रोसेस विल बी सब्जेक्टिव्ह बाय नेचर. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला फीचर दिले ते म्हणजेच परसेप्शन ही एक कॉग्नेटिव्ह प्रोसेस आहे. याच्यामध्ये त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या नेचरच्या माध्यमातून ही त्या ठिकाणी आपल्याला सब्जेक्टिव्ह असलेली दिसून येते किंवा ती त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे परसेप्शन जी आहे ही एक कॉग्नेटिव्ह प्रोसेस आहे असं देखील आपल्याला सांगितलेलं आहे. तर नेक्स्ट ठिकाणी आपल्याला फीचर सांगितलं आहे त्या म्हणजेच परसेप्शन म्हणजेच काय, तर एखाद्या सिच्युएशनबद्दल त्या ठिकाणी युनिक असं जे काही इंटरप्रिटेशन प्रत्येक व्यक्तीच्या माध्यमातून आयडेंटिफाय केलं जातं किंवा जे काही युनिक इंटरप्रिटेशन रेकग्नाइज केलं जातं त्याला सर आपण परसेप्शन असं म्हटलं जातं. अशा प्रकारची वेगळे फीचर्स किंवा वेगळ्या प्रकारची नेचर जी आहे ती या परसेप्शनची या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत. नेक्स्ट इज सिग्निफिकन्स ऑफ कन्झ्युमर परसेप्शन. म्हणजेच कन्झ्युमर परसेप्शन जे आहे त्याचं महत्त्व काय आहे की त्याचे सिग्निफिकन्स कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत, ते आपण आता पुढे पाहणार आहोत. वी हॅव ऑलरेडी नोटेड दॅट द डिटेल्स ऑफ कॉन्सेप्ट ऑफ परसेप्शन. लेट अस नाउ टर्न टू द कन्झ्युमर परसेप्शन. Marketing and the consumer perception are closely related. Individual act and react on the basis of their perception and not on basis of the objective reality. For every individual, reality is the total personal phenomena based on the personal needs, wants, values and the personal experience. To the marketer, consumer perception are more important than their knowledge of the objective reality. What a consumer think is important because the thinking affect their action, their buying habits, their preferences, their leisure habits and so on. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं की आपण या अगोदर त्या ठिकाणी परसेप्शन म्हणजेच काय ते बघितलं, तर आता आपण कन्झ्युमर परसेप्शन म्हणजेच काय ते बघणार आहोत. तर ठिकाणी मार्केटिंगच्या रिलेटेड जर बघितलं तर मार्केटिंग आणि कन्झ्युमर परसेप्शन जे आहे यांच्या दोघांबरोबर त्या ठिकाणी एकमेकाशी क्लोज रिलेशन त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. म्हणजेच मार्केटिंग आणि कन्झ्युमर परसेप्शन या दोन गोष्टी एकमेकावर क्लोजली रिलेटेड त्या ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात. तर त्या कशा पद्धतीने, तर आपल्याला लक्षात येईल की इंडिव्हिज्युअल व्यक्तीचे जे काय परसेप्शन असतील त्याच्यानुसार ते इंडिव्हिज्युअल व्यक्ती जे आहे ती आपल्याला वेगळ्या गोष्टी ॲक्ट करताना दिसून येतात. म्हणजे त्या ठिकाणी एखादा पर्चेसिंग डिसिजन असेल, एखादी गोष्ट खरेदी करणं असेल किंवा सर्व्हिस खरेदी करणं असेल, त्यावेळेला त्याचे जे काय परसेप्शन असतील त्याच्या बेसवर त्या ठिकाणी त्या गोष्टी खरेदी करताना आपल्याला दिसून येतात. त्याचे जे काही ऑब्जेक्टिव्ह रियालिटी असेल त्याचा विचार न करतात किंवा त्या गोष्टी विचारात न घेता त्याचे स्वतःचे काय परसेप्शन असतील त्याचा विचार करून त्याच्यानुसार ठिकाणी प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक कन्झ्युमर हा ठिकाणी आपल्याला गोष्टी खरेदी करताना किंवा प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस खरेदी करताना दिसून येतो. त्यामुळे मार्केटिंग आणि कन्झ्युमर परसेप्शन यांचा ठिकाणी आपल्याला क्लोज रिलेशन त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की रियालिटी जी आहे म्हणजेच त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह रियालिटी असेल किंवा रियालिटीमध्ये प्रोडक्ट कसं आहे
हे त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचा टोटल पर्सनल फिनॉमिना ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो आणि तो त्याच्या पर्सनल नीड्सवरती असेल किंवा त्याच्या वॉन्ट्सची जी काही व्हॅल्यू असेल त्याच्या बेसवरती असेल किंवा त्याचे पर्सनल एक्सपिरियन्सनुसार त्या ठिकाणी आपल्याला रिॲलिटी जी आहे ही त्या ठिकाणी आपल्याला डिसाईड केलेली दिसून येते. परंतु प्रत्येक व्यक्ती जी आहे ही त्या ठिकाणी रिॲलिटीचा विचार न करता ते स्वतःचे जे काही परसेप्शन असेल त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्ट खरेदी करताना दिसून येतात. त्यामुळे प्रत्येक मार्केटरला कन्झ्युमर परसेप्शन हे त्या ठिकाणी महत्त्वाचे असलेले दिसून येतात. म्हणजेच कन्झ्युमरचं जे काही रिॲलिटी असेल किंवा कन्झ्युमरचं जे काही ऑब्जेक्टिव्ह रिॲलिटीबद्दल जे काही नॉलेज असेल त्याच्यापेक्षा कन्झ्युमर परसेप्शन जे आहे हे त्या ठिकाणी महत्त्वाचं असलेलं दिसून येतं. कारण कन्झ्युमर जो आहे तो त्याच्या परसेप्शननुसार त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत किंवा त्याचं जे काही ॲक्शन असेल त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात त्याचे परसेप्शनचा इफेक्ट आपल्याला झालेला दिसून येतो. म्हणजेच त्याचे बाईंग हॅबिट्स असतील किंवा त्याचे जे काही प्रेफरन्स असतील किंवा त्याचे काही लिजर हॅबिट्स असतील याच्यावरती त्याच्या परसेप्शनचा मोठ्या प्रमाणात आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. त्यामुळे प्रत्येक मार्केटरला त्या ठिकाणी कन्झ्युमर परसेप्शन जे आहे हे त्या ठिकाणी महत्त्वाचं असलेलं दिसून येतं. Consumer make a decision and take a follow-up action based on what they perceive to be true. As a result, marketers should be understand the significance of perception and how it influences their buying behavior. Marketer will give attention to these facts while introducing new product in the market. Perception has a strategy implication for the marketer because of consumer normally make a decision based on what they perceived rather than on the basis of objective reality. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की प्रत्येक कन्झ्युमर जो आहे तो त्याचे जे काही डिसिजन्स असतील किंवा तो जो काही वेगळ्या गोष्टींबद्दल जो काही फॉलोअप असेल हा तो त्याच्या परसेप्शननुसार किंवा त्याने कोणकोणत्या गोष्टी परसिव्ड केलेल्या आहेत त्याच्या बेसवरती आपल्याला करताना दिसून येतात. त्यामुळे प्रत्येक मार्केटरने त्या ठिकाणी आपल्याला जे काही परसेप्शन आहेत त्याचं महत्त्व त्या ठिकाणी अंडरस्टँड करणं किंवा महत्त्व जे आहे ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं असलेलं दिसून येतं. कारण कन्झ्युमर परसेप्शन जो आहे त्याचा मोठ्या प्रमाणात कन्झ्युमर बिहेवियरवरती किंवा बाईंग बिहेवियरवरती आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. त्यामुळे प्रत्येक मार्केटरने कन्झ्युमर परसेप्शन जे आहे याचं महत्त्व जे आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं असलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर एखादा मार्केटर ज्यावेळेला मार्केटमध्ये नवीन प्रोडक्ट त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करत असेल त्यावेळी देखील त्या ठिकाणी आपल्याला कन्झ्युमर परसेप्शन हे विचारात घेणं गरजेचं असतं. कारण त्या ठिकाणी कन्झ्युमर जे आहेत हे त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह रिॲलिटीपेक्षा त्या ठिकाणी त्याचे जे काही परसेप्शन असेल त्याच्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला डिसिजन घेताना दिसून येतात. त्यामुळे कन्झ्युमर परसेप्शन विचारात घेऊनच त्यानुसारच आपल्याला ठिकाणी मार्केटिंग असेल, न्यू प्रोडक्ट डेव्हलपमेंट असेल किंवा ओल्ड प्रोडक्टचं मार्केटिंग असेल हे त्या ठिकाणी आपल्याला करणं गरजेचं असतं आणि तरच त्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त कस्टमर हे आपल्याकडे अट्रॅक्ट करू शकतो. त्यामुळे प्रत्येक मार्केटरने त्या ठिकाणी कन्झ्युमर परसेप्शन किती महत्त्वाचं आहे हे त्या ठिकाणी विचारात घेऊन त्यानुसारच त्या ठिकाणी आपल्याला मार्केटिंग करणं गरजेचं असतं. The behavior of the product user will be given adequate attention while introducing new product. Two competitive companies may introduce the identical product. One company get a success because it know the behavior of the user of the product and they made a new product offer in the manner congruent with their needs. The other company failed due to its failure to introduce a new product as per the product perception of its user. Consumer perception concept must be used properly by the marketer to attract and retain a new customer over the long period. तर या ठिकाणी आपण सांगितलं की एखादी कंपनी ज्यावेळेला नवीन प्रोडक्ट त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करत असते किंवा ओल्ड प्रोडक्ट त्या ठिकाणी मार्केट करत असते किंवा मार्केटिंग त्याचं करत असते त्यावेळेला प्रोडक्ट युजरचं जे काही बिहेवियर आहे किंवा त्याचं जे काही परसेप्शन आहे त्याचं महत्त्व त्या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं असतं किंवा कन्झ्युमर परसेप्शन जे आहे ते त्या ठिकाणी आयडेंटिफाय करून त्यानुसारच त्या ठिकाणी नवीन प्रोडक्ट जे आहे हे मार्केटमध्ये इंट्रोड्यूस करणं किंवा ओल्ड प्रोडक्टचं मार्केटिंग करणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी आपल्याला एक्झाम्पल दिलं की दोन कॉम्पिटिटिव्ह कंपनी ज्या आहेत यांनी त्या ठिकाणी एक आयडेंटिकल प्रोडक्ट म्हणजे सेम प्रोडक्ट जे आहे ते इंट्रोड्यूस केलेलं आहे. परंतु पहिली जी कंपनी आहे त्यांनी ते नवीन प्रोडक्ट जे आहे ते इंट्रोड्यूस करत असताना कन्झ्युमर परसेप्शन जे आहे किंवा त्या प्रोडक्ट युजरचं जे काही बिहेवियर आहे किंवा त्याचं परसेप्शन जे आहे ते आयडेंटिफाय करून त्याच्या रिलेटेड किंवा त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला जे काही कन्झ्युमरच्या नीड्स असेल किंवा त्याचं जे काही परसेप्शन असेल त्याचबरोबर त्याचं बिहेवियर असेल या गोष्टी आयडेंटिफाय करून त्यानुसार ते प्रोडक्ट जे आहे ते इंट्रोड्यूस मार्केटमध्ये केलेलं आहे. त्यामुळे ती कंपनी जी आहे किंवा ते प्रोडक्ट जे आहे ते मार्केटमध्ये सक्सेसफुल आपल्याला झालेलं दिसून येतं. परंतु नेक्स्ट जी सेकंड कंपनी होती त्यांनी या गोष्टी विचारात न घेता म्हणजेच कन्झ्युमर परसेप्शन असेल त्याच्यावर कन्झ्युमर नीड असेल या विचारात न घेता ठिकाणी प्रोडक्ट जे आहे ते मार्केटमध्ये इंट्रोड्यूस केलेलं असतं. मग यावेळेला ती कंपनी जी आहे ती आपल्याला फेल्युअर झालेली दिसून येईल.
म्हणजेच थोडक्यात आपल्या लक्षात येईल की ज्या वेळेला आपण कन्झ्युमर परसेप्शन असेल, कन्झ्युमर बिहेवियर असेल, त्याचबरोबर कन्झ्युमर नीड, या तिन्ही गोष्टी आयडेंटिफाय करून ज्या वेळेला एखादं प्रोडक्ट मार्केटमध्ये इंट्रोड्यूस करत असतो त्यावेळेला नक्कीच आपण त्या ठिकाणी प्रोडक्ट हे किंवा आपण आपली कंपनी जी आहे ती सक्सेसफुल त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येते किंवा ते प्रोडक्ट जे आहे ते कन्झ्युमरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ॲक्सेप्ट केलेलं दिसून येतं. परंतु जर कन्झ्युमर परसेप्शन असेल, कन्झ्युमर बिहेवियर असेल, त्या कन्झ्युमर नीड्स असेल, या विचारात न घेता आपण एखादं प्रोडक्ट मार्केटमध्ये इंट्रोड्यूस केलं तर ते नक्कीच आपल्याला फेल्युअर झालेलं दिसून येईल. त्यामुळेच प्रत्येक मार्केटरने कन्झ्युमर परसेप्शन ही कॉन्सेप्ट जी आहे ती योग्यरित्या ठिकाणी आपल्याला यूज करून त्या ठिकाणी जास्तीत जास्त कन्झ्युमर कशा पद्धतीने अट्रॅक्ट करता येईल किंवा नवीन कन्झ्युमर कशा पद्धतीने अट्रॅक्ट करता येईल, ओल्ड कन्झ्युमर जे आहे ते लॉंग पिरियडसाठी कशा पद्धतीने रिटेन करता येईल, याच्याकडे आपल्याला कन्झ्युमर परसेप्शनच्या माध्यमातून प्रत्येक मार्केटर हा फोकस करताना दिसून येतो. त्यामुळेच कन्झ्युमर परसेप्शन हे प्रत्येक मार्केटरसाठी महत्त्वाचं, त्याचबरोबर प्रत्येक कंपनीसाठी महत्त्वाचं असलेलं दिसून येतं. याच्या माध्यमातून आपल्याला नवीन नवीन कन्झ्युमर जे आहे ते अट्रॅक्ट करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर ओल्ड कन्झ्युमर जे आहे ते रिटेन करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्या कंपनीचे जे काही न्यू प्रोडक्ट असतील ती योग्यरित्या मार्केटमध्ये इंट्रोड्यूस करण्यासाठी देखील आपल्याला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने वेगळ्या प्रकारचे सिग्निफिकन्स जे आहेत ते कन्झ्युमर परसेप्शनचे या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे.